काहीतरी चटपटीत खायचंय, वडापाव खायचाय की दाबेली खायची, दोन्ही एकत्र करूया. आज आपण बनवतो आहोत दाबेली वडापाव. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण दाबेली वडापावसाठी लागणारी भाजी बनवूया. त्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. गॅस ऑन करूया आणि आता 3 टेबलस्पून एवढं तेल आपण घालूया. तेल गरम झाले. आता कांदा घालून घेऊया. एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान फ्राय करून घेऊया. कांद्याचा रंग थोडासा बदललाय. आता मीठ घालूया. गॅस मीडियम करूया. कांदा झालेला आहे. खूप लाल नाही करायचंय. आणि आता आपण त्याच्यात 1 टीस्पून एवढी आलं लसणाची पेस्ट घालत आहोत. मिक्स करून घेऊया. लगेचच आपल्याला दाबेली मसाला घालायचा आहे. हा 2 टेबलस्पून एवढा दाबेली मसाला घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून मिरची पावडर. छान मिक्स करूया. छान मिक्स झालंय. आता पाव कप एवढी कोथिंबीर घालूया. मिक्स करूया. आता आपण ह्याच्यात उकडलेले बटाटे घालायचे. 4 बटाटे घेतलेले आहेत. उकडून ते हाताने कुस्करून घ्यायचे. खूप मॅश नाही करायचे. मिक्स करूया. छान मिक्स झाले. आता जी कोथिंबीर उरली होती ती आपण वरून घालूया. मिक्स करूया. हे छान मिक्स झाले. आता गॅस बंद करूया. ह्यामध्ये 1 टीस्पून एवढा लिंबाचा रस घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत एका बाजूला तेल गरम करत ठेवले. इथे 2 कप बेसन घेतलंय. त्यात पाणी आणि मीठ घालून मी आधीच भिजवून ठेवलं होतं. एक 15 मिनिटासाठी आपण हे रेस्ट केलेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी आता बघू शकता. आता काय करायचंय, जे मगाशी आपण तेल तापत ठेवलं होतं त्यातलं 1 टेबलस्पून एवढं तेल ह्यात घालायचंय. त्यामुळे होतं काय की आपले जे वडे आहेत ते अगदी छान खुसखुशीत होणार आहेत. आपली भाजी थंड झाली आहे. आता वडे करूया. वडे आपल्याला खूप मोठे नाही करायचे आहेत. हे थोडे आकाराने लहान करायचे आहेत, कारण दाबेलीचा जो पाव असतो तो लहान असतो. अशा प्रकारे आपण सगळे वडे करून घेऊया. आपले सगळे वडे तयार आहेत. आता तळून घेऊया. वडे तळून झालेले आहेत. काढून घेऊया. वडे आपले झालेले आहेत. मस्त झालेत वडे. आता आपण दाबेली असेंबल करून घेऊया. पाव आपण कापून घेतलेले आहेत. आता ह्याच्या एका साईडला पुदिना चटणी लावूया. लसणाची चटणी घालूया. वडापाव म्हटला की लसणाची चटणी ही आलीच. आणि दुसऱ्या बाजूला आपण ही चिंचगुळाची चटणी लावून घेऊया. दाबेलीला चिंचगुळाची चटणी ही लागतेच, त्यामुळे आपण ही सुद्धा वापरणार आहोत. आता ह्याच्यावर जाईल वडा, त्यानंतर हे तळलेले शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे. अशा प्रकारे आपला दाबेली वडापाव तयार आहे. कशी होती रेसिपी? होती की नाही सिंपल? कारण सिंपल है तो सही है. नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मात्र मला कळवायला विसरू नका. तर अशा छान छान चटपटीत रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.